नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मित्र तुमचा गजेंद्र येवले या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज पाहणार आहोत आपण शेवगा शेतीची यशोगाथा। हा 5 एकर शेवगा आहे। 5 एकर शेवगामध्ये याचं दुसरं वर्ष आहे धरण्याचं। तर गेल्या वर्षी आज 2 वर्ष लावलेलं, 2 वर्षापूर्वी गेल्या वर्षी याचं 5 एकरामधून साधारणतः 4 लाख रुपयाचं उत्पादन गेल्या वर्षी झालं। तर पहिल्याच वर्षी भाव चांगला मिळाला, त्यामुळे आपल्याला यामध्ये जवळपास 4 लाख रुपयाचं उत्पादन झालं। गेल्या वर्षीचं वातावरण चांगलं असल्यामुळं आणि भावाचंही चांगलं सापडल्यामुळं आपल्याला यामध्ये भरपूर प्रमाणात फायदा झाला। या वर्षीचं वातावरण बघता, या वर्षीचं वातावरण एकदम बरोबर नसल्यानं सध्या नुसते फुलं आहे। आता कुठं मोठे एक अर्धी, आता तुमच्याकडे साईडला तुम्ही बघाल तर कुठं मोठे एक अर्धी वाटी दिसते। तर सध्याचा आता फुलं आहेत, तरी हॉटेल्सवाले व इतर यांचे आताच कॉन्टॅक्ट चालू झालेले आहे। तरी सध्याचं माल नसल्यामुळं आज शेवग्याला 200 रुपयाची मागणी करूनसुद्धा शेवगा कुठं मिळत नाही। तर अशा परिस्थितीमध्ये आता याची एकदम खतपीत वगैरे टाकून पाणी वगैरे दिलेलं आहे याला। आता तुम्ही बघतायत फुलं भरमसाठ आहेत, पण काय होतं आहे की वातावरणामध्ये खराबी आणि धुळीचं प्रमाण आल्यानंतर फुलाची अशी जळ होऊन एक अर्धा फुलगळ होत आहे। तर काही दिवसामध्ये याची चांगल्या पद्धतीने जर ग्रोथ झाली तर यामध्ये भरपूर माल यावर्षी साधारणतः आपल्याला इतक्या मालामध्ये साधारणतः 6 ते 7 लाखापर्यंतचं उत्पादन अपेक्षित आहे। तर यामध्ये आता कुठेही शेवगा सध्या तर 1-2 ठिकाणी आता शेंगा धरण्याच्या स्थितीमध्ये आहे। पण हे आता धुळीमुळं काय होत आहे, याची जळून गळत आहे। त्यामुळे आता शेवग्याचं प्रमाण यावर्षी अपेक्षित होते आपल्याला 6-7 लाख रुपये, पण यावर्षी जवळपास 3 ते 4 लाख रुपयाचं उत्पादन होण्याची शक्यता आहे। तर अशा रीतीने आपण शेवग्याची यशोगाथा आणि लागवड केली आहे। धन्यवाद। आपण माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।